निवृत्तीनाथ महाराज, ज्ञानेश्वर महाराज आपल्याला सगळ्यांनाच माहीत आहेत. पण त्यांना घडवणारे, त्यांना मोठे करणारे त्यांचे गुरु निवृत्तीनाथ महाराज होते. ज्ञानेश्वर महाराज, सोपानदेव, मुक्ताई आणि निवृत्तीनाथ महाराज या 4 भावंडांमध्ये निवृत्तीनाथ महाराज हे थोरले होते. आमच्या पीस विदिन चॅनल मध्ये आपले खूप खूप स्वागत. निवृत्तीनाथ महाराज हे ज्ञानेश्वरांचे गुरु होते. नवनाथ नाथांपैकी एक नाथ गहिनीनाथ हे निवृत्तीनाथांचे गुरु होते. निवृत्तीचे ध्येय कृष्ण हाची होय, गहिनीनाथे सोय दाखविली असे निवृत्तीनाथांनीच आपल्या अभंगात म्हणून ठेवले आहे. सुमारे 300-400 अभंग आणि एक हरिपाठ एवढी रचना निश्चितपणे निवृत्तीनाथांचीच आहे असं म्हणता येईल. योगपर, अद्वैतपर आणि कृष्ण भक्तीपर असे हे अभंग आहेत. निवृत्तीनाथांची ख्याती आणि महत्व कवी म्हणून नाही तर ज्ञानेश्वर महाराजांचे मार्गदर्शक म्हणून आहे. त्यांनी आपले संपूर्ण अध्यात्म धन ज्ञानेश्वरांना देऊन त्यांना यश दिले व आपण त्या यशापासूनही निवृत्त झाले असे निवृत्तीनाथांबद्दल म्हणले जाते. धुळ्याच्या श्री समर्थ वाग्देवता मंदिरात सटीक भगवद्गीता आणि समाधिबोध असे 2 हस्तलिखिते निवृत्तीनाथांची म्हणून ठेवली आहेत. ज्ञानेश्वर महाराज आणि सोपानदेव समाधीस्थ झाल्यानंतर मुक्ताई अन्नपाणी सकळ त्यागुनी परलोकीवासी झाल्या व पुढे लवकरच निवृत्तीनाथांनीही त्र्यंबकेश्वरी देह ठेविला. त्यांची समाधी तेथेच बांधण्यात आली आहे. निवृत्तीनाथांनी ज्ञानदेव, सोपानदेव आणि मुक्ताबाई यांचा मात्या पित्याच्या वात्सल्याने सांभाळ केला. निवृत्तीनाथांनी ज्ञानेश्वरांना संस्कृतमध्ये असणारी गीता सामान्य लोकांना उमजेल अशा शब्दात लिहिण्याचा आदेश दिला. त्याप्रमाणे ज्ञानेश्वर महाराजांनी भावार्थ दीपिका ज्ञानेश्वरी लिहून काढली. विठ्ठलपंत यांनी आळंदीकरांना आपल्याला परत धर्मात घ्यावे म्हणून याचना केली, पण आळंदीकरांनी ती याचना अस्वीकार केली. मग ते पत्नी आणि मुलांसहित त्र्यंबकेश्वरच्या मागील डोंगरावर प्रायश्चित करण्यासाठी प्रदक्षिणा घालण्यासाठी गेले होते. त्या डोंगरावर दाट अरण्य होते. डोंगरात हिंडता हिंडता एक वाघ त्यांच्याकडे धावत आला. त्याला पाहून सर्वांचीच घाबरगुंडी उडाली. विठ्ठलपंत बायको मुलांसह पळाले. ते अरण्यातून बाहेर पडले, पण निवृत्तीनाथ कुठेच दिसेनात. पुष्कळ शोध घेऊनही निवृत्तीनाथ सापडले नाहीत. धर्मात परत घ्यावे म्हणून विठ्ठलपंत पैठणी गेले, पण पैठणकरांनी त्यांना व रुक्मिणींना देहांत प्रायश्चित्त करण्यास सांगितले. विठ्ठलपंत घरी गेले. मुले गाढ झोप आहेत हे पाहून विठ्ठलपंत आणि रुक्मिणीबाई यांनी आपला घरचा निरोप घेतला आणि दोघांनी जलसमाधी घेतली. दुसऱ्या दिवशी सकाळी मुले उठल्यानंतर त्यांना आपले आई वडील घरात नाहीत हे कळले. त्यांच्या डोक्यावरचे छत्रच नाहीसे झाले. निवृत्तीनाथ घरी आले. सर्वांना फार आनंद झाला. ते अधिक तेजस्वी दिसत होते. इतके दिवस ते कोठे होते असे त्यांना विचारण्यास आले. निवृत्तीनाथ म्हणाले, वाघाला भिवून पळताना ते एका गुहेत शिरले. त्या ठिकाणी एक स्वामी बसले होते. त्या अंधाऱ्यात गुहेतही त्यांची कांती स्पष्ट दिसत होती. त्यांचे नाव गहिनीनाथ. त्यांनी त्यांना योग शिकवला आणि आता जगामध्ये गांजलेले जीव आहेत त्यांना तू सुखी कर असा आदेश दिला. ज्ञानदेव, सोपानदेव, मुक्ताई या आपल्या भावंडांच्या समाधीनंतर सद्गुरू निवृत्तीनाथ यांनी शके 1218 मधील ज्येष्ठ कृ त्रयोदशी या दिवशी 17 जून 1297 रोजी त्र्यंबकेश्वर येथे संजीवन समाधी घेतली. समाधीवर इसवी सन 1812 मध्ये दगडी मंदिर उभारण्यात आले. मंदिरात निवृत्तीनाथांची समाधी व मागे विठ्ठल रखुमाईच्या मूर्ती आहेत. त्र्यंबकेश्वर येथील ब्रह्मगिरी पर्वताच्या अगदी पायथ्याशी असलेले सद्गुरू निवृत्तीनाथ महाराज यांचे समाधी मंदिर वारकरी संप्रदायांचे श्रद्धास्थान आहे. मित्रांनो, ही माहिती तुम्हाला कशी वाटली हे आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.